रेजिस्टन्स मेजरमेंट. आता आपण इथे मल्टीमीटरचा वापर करून रेजिस्टन्सची व्हॅल्यू चेक करणार आहोत. आता हा जो नॉब आहे सिलेक्टर नॉब, तो आपल्याला रेजिस्टन्सची जिथे रेंज आहे 2 मेगा ओहम, 200K, 20K ओहम, 2K आणि 200 मिली ओहम, तर हे सगळे ही एवढी रेंज रेजिस्टरची रेजिस्टन्स व्हॅल्यू मोजण्यासाठी आहे. तर आता आपण कलर कोडिंगवरून सुद्धा व्हॅल्यू काढू शकतो, पण इथे आपण मल्टीमीटरचा वापर करून रेजिस्टन्सची व्हॅल्यू काढणार आहोत. आता रेजिस्टन्सची व्हॅल्यू कशी मेजर करायची मल्टीमीटरच्या द्वारे, तर कनेक्ट रेड टेस्ट लीड टू व्होल्ट ओहम मिली अँपियर जॅक अँड ब्लॅक टेस्ट lead to the common jack. The polarity of red lead is a positive. Set the rotary switch at desired ohm range position. Connect test leads across the resistor to be measured and read LCD display. If the resistance being measured is connected to a circuit, turn off power and discharge all capacitors before applying test probes. आता इथे आपण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह प्रोब इथे जोडू रेजिस्टन्सच्या अक्रॉस आणि रीडिंग बघा मल्टीमीटरमध्ये 0.003. आता आपण 200K वर घेऊ रेंज, 3.2 म्हणजे 20K वर रेंज घेऊ, 3.2322 आणि प्रोब इंटरचेंज करून बघू व्हॅल्यूत काही फरक आहे का, तर व्हॅल्यूत काही फरक पडत नाही. म्हणजे रेजिस्टन्सची व्हॅल्यू आहे 3.23K ओहम, किलो ओहम. तिथे एक्सटेन्शन बॉक्स आहे आणि इथे आपल्याला टेस्टरचा उपयोग करून इथे सप्लाय येतो का नाही ते चेक करायचं आहे. तर टेस्टर हे असं असतं बघा, ह्याच्यामध्ये लाईट ग्लो होतो, सप्लाय जर येत असेल तर लाईट ग्लो होईल. आता इथे फेज कोणती, न्यूट्रल कोणती, हे सुद्धा आपल्याला टेस्टरच्या ह्याच्यातून समजणार आहे. जर ग्लो जिथे होत असेल ती म्हणजे फेज आहे आणि जिकडे होणार नाही ती न्यूट्रल आहे. आता इथे बघा लाईट हा ग्लो होतो का बघू आपण, बघा ग्लो झालेला लाईट, याचा अर्थ इथे हे फेज आहे आणि इथे ग्लो होतो का बघू, तर इथे ग्लो होत नाही, याचा अर्थ हे न्यूट्रल आहे. तर इथे आपण लिहून घेऊ फेज आणि न्यूट्रल. आणि आता अर्थिंगचा पॉईंट आपण चेक करू. इथे लाईट ग्लो व्हायला नाही पाहिजे, जर ग्लो होत असेल तर अर्थिंगमध्ये प्रॉब्लेम असतो, तर लाईट ग्लो झालेला नाही याचा अर्थ अर्थिंगमध्ये प्रॉब्लेम नाही आहे. तर इकडे फेज आहे, इकडे न्यूट्रल आहे. लाईट इकडल्या साईडला ग्लो होतोय, इथे ग्लो नाही होते, याचा अर्थ हे फेज आहे न्यूट्रल. आता अर्थिंग बघू, तर अर्थिंग पण व्यवस्थित आहे, लाईट ग्लो होत नाही आहे. This is a tester. By using this tester we find which hole is phase means live and which is neutral, and is there is any problem in earthing. When a light glow means there is phase, means supply is coming, and point is phase live, and when light not glow means that is neutral. And now check the earthing. Here light is not glowing, so earthing is okay, there is no any problem in earthing. Neutral, phase and neutral. Earthing is also okay. हा डायोड आहे, पीएन जंक्शन डायोड. डायोड इज अ सेमीकंडक्टर डिव्हाइस. आता ह्या डायोडवर इकडे जी रिंग आहे सिल्वरची ते आहे कॅथोड आणि इकडे आहे ॲनोड. तर हे डायोडचं सिम्बॉल आहे ॲनोड आणि कॅथोड. कॅथोड निगेटिव्ह आणि ॲनोड पॉझिटिव्ह, पी टाईप एन टाईप. आता जेव्हा हा डायोड फॉरवर्ड बायस करू तेव्हा त्याच्यातून करंट फ्लो होईल आणि रिव्हर्स असेल बायस तेव्हा करंट फ्लो होणार नाही. आणि डायोडचं हे सिम्बॉल असेल, इथे जी सिल्वर रिंग आहे ज्या टर्मिनलच्या जवळ ते टर्मिनल कॅथोड आहे आणि दुसरं आहे ते ॲनोड आहे. तर आपल्याला डायोड हा चेक करायचा आहे, हा डायोड ओके आहे का नाही. तर इथे आपल्याला नॉब हा डायोड जे सिम्बॉल आहे इथे त्याच्यावर न्यायचा आहे आणि निगेटिव्हला पॉझिटिव्हला जोडायचं आहे. म्हणजे कॉमन आहे ते कॅथोडला जोडायचे, निगेटिव्ह आणि ॲनोडला पॉझिटिव्ह जोडायचे आणि रिडिंग बघायची. तर रिडिंग येते, ह्याचा अर्थ डायोड हा ओके आहे, डायोडमध्ये काही फॉल्ट नाही असा होतो. आता हाच डायोड आपण इथे जे बझरचं कंटिन्युटी चेक करायचं आहे तिथे सुद्धा आपण असं चेक करू शकतो. तर रिडिंग येते, ह्याचा अर्थ डायोड ओके आहे. रिव्हर्स बायस केल्यावर आपल्या डायोड काही दाखवतो का बघू आपण, तर काही सुद्धा रिडिंग येत नाही रिव्हर्स केल्यावर.